फ्रेंड्स अँड वेलकम टू फूडी सरी. विंटर स्पेशल सिरीज मध्ये आज मी तुम्हाला एक स्पेशल रेसिपी दाखवणार आहे. संत्र्याच्या रसातले शंकरपाळे. आहे की नाही स्पेशल. संत्र्याच्या फ्लेवरचे शंकरपाळे अतिशय उत्कृष्ट लागतात आणि आंबट गोड अशी चव येते त्याची. आपण चला सुरुवातच करूया. इन्ग्रेडियंट्स बघू पाहिजे. मी इथे घेतलंय 1 वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर, थोडंसं तूप आणि 2 संत्र्याचा ज्यूस. हा फ्रेश संत्र्याचा ज्यूस काढायचा आणि अगदी चिमूटभर बेकिंग पावडर. चला मग बनवायचे संत्र्याच्या रसातले शंकरपाळे. एका मिक्सिंग बाउल मध्ये आपण हा 1 वाटी मैदा घेणार आहोत. त्यात अर्धी वाटी पिठी साखर आणि हे तुपाचं मोहन मी 1 चमचाने टाकणार. एक साधारण 2 ते 3 चमचे लागतं. एक साधारण पीठ वळेपर्यंत आपल्याला तूप घ्यायचं आहे. खूप जास्त जर तूप झालं किंवा मोहन जास्त जर झालं तर शंकरपाळे विरघळतात तुपात, म्हणून खूप नाही घ्यायचं. साधारण इतपत बाइंडिंग होईल असं घ्यायचं. मी इथे आता 3 चमचे तूप घेतलंय फक्त आणि अगदी चिमूटभर बेकिंग पावडर. आता हे आपल्याला संत्र्याच्या ज्यूस मध्ये शंकरपाळ्याचं बॅटर भिजवायचं आहे. पण तेही अगदी थोडं थोडं टाकून, एकदम खूप टाकायचं नाही कारण आपल्याला घट्टसर भिजवायचं आहे. हा गोळा आपल्याला इतपत घट्ट भिजवायचा आणि हा 5 मिनिटं असा झाकून ठेवून द्यायचा. शंकरपाळे तळण्याकरता मी इथे तूप घेतलंय आणि दुसऱ्या गॅसवर अर्धी वाटी साखरेचा पक्का पाक करायला ठेवलाय. हा पाक कशा करता याचं सिक्रेट मी तुम्हाला नंतर सांगते. संत्र्याच्या रसातले शंकरपाळे आपले तळून तयार आहेत. आता दुसऱ्या गॅसवर मी जो पक्का पाक तुम्हाला करायला सांगितला होता त्याचं सिक्रेट मी तुम्हाला आता सांगते. पक्का पाक तयार झाल्यानंतर गॅस बंद करून तो थंड करून त्याच्यात 1 डाव संत्र्याचा ज्यूस पुन्हा टाकायचा आणि तो इतपत कन्सिस्टन्सी होईपर्यंत आपल्याला करायचा आहे. हे झालं आपलं टॉपिंग तयार. आता हे टॉपिंग मी या तळलेल्या शंकरपाळ्यांवर ओतणार. हे आहे याचं खास सिक्रेट. संत्र्याच्या ज्यूसचं टॉपिंग्स याच्यावर टाकल्यानंतर त्याला एक प्रकारचं लस्टर येतं. त्याच्यामुळे खायला पण यम्मी लागतात आणि हे तळल्यानंतर टॉपिंग टाकल्यानंतर लगेच खायचं, डब्यात भरून ठेवायचं नाही. तर तुम्ही करून पहा संत्र्याच्या रसातले शंकरपाळे आणि मला सांगा. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि शेअर करा सगळ्यांना. आणि अजूनही तुम्ही जर फूडी सरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा.